चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। समुद्रकिनारी पर्यटकांनी अगदी गजबजून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात। आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे हे समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते। समुद्रात आंघोळ करण्याचा आनंद तर हे पर्यटक लुटतातच आहेत, पण त्याचबरोबर काही खेळही खेळताना इथे पर्यटक दिसले। याशिवाय मातीत वाळूचे किल्ले बनवणे असतील आणि इथल्या चहाचा आनंद घेणं असेल किंवा काही कॉर्न खाणं असेल, अशी सुद्धा पर्यटकांची वेगवेगळी मस्ती इथे चालू असताना आपल्याला पाहायला मिळाली। सध्या येलो अलर्ट जरी देण्यात आला असला आणि अशी जरी परिस्थिती असली तरी सुद्धा पर्यटकांचा ओढा हा समुद्रकिनारी त्याच पद्धतीने असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं। कुठेही या गर्दीत कमी झालेली नाहीये। मे महिना नुकताच संपलेला आहे, पाऊस सुरू झाल्यावर मात्र ही गर्दी उसरणार आहे। त्यामुळे काही दिवस शिल्लक असल्यामुळे या सुट्ट्यांचा आनंद हे पर्यटक लुटताना आपल्याला पाहायला मिळतात। त्याचबरोबर सेल्फी काढणं सुद्धा अनेक पर्यटकांनी त्याची मजा घेतलेली आहे आणि आता सनसेट होत असल्यामुळे तो हा सनसेटची मजा घेण्याची सुद्धा संधी हे पर्यटक काहीशी चुकवणार नाहीये। त्यामुळे एकंदरीतच सुट्ट्यांचं वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतात। पर्यटक एन्जॉय करताना आपल्याला दिसतात आणि आता पाऊस सुरू झाल्यानंतर मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव इथं येण्यासही बंदी असेल किंवा या समुद्रकिनारी मात्र पर्यटकांना येता येणार नाहीये। असं जरी असलं तरी सुट्ट्यांचा हा काही काळ शिल्लक असल्यामुळे पर्यटकांची रविवार असल्यामुळे आज पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला शिरोड्याच्या बेळागर समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते। जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, शिरोडा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।